मित्रांनो, वर्षातला एक ठराविक काळ असतो जेव्हा प्रत्येक नोकरदाराला त्याची कंपनी सांगते की टॅक्स प्रूफ सबमिट करा किंवा या आर्थिक वर्षात टॅक्स वाचवण्यासाठी कुठे आणि किती गुंतवणूक करणार आहात ते सांगा. म्हणजे टॅक्स डिक्लेरेशन आर्थिक वर्ष असतं ते एका वर्षाच्या एप्रिल महिन्यापासून ते पुढच्या वर्षाच्या मार्च महिन्यापर्यंत, आणि आर्थिक वर्ष संपलं की त्यासाठीचा इन्कम टॅक्स रिटर्न आपण फाईल करतो. एप्रिल ते मार्च अशा आर्थिक वर्षामधल्या आपल्या उत्पन्नावर आयकर आकारला जातो. पण टॅक्स वाचवण्यासाठी काही राजरोस मार्ग आहेत. काय आहेत हे टॅक्स सेव्हिंग ऑप्शन्स जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आर्थिक वर्षाच्या शेवटच्या महिन्यांमध्ये म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्च मध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट प्रूफ सबमिट करायचे असतात, कारण तुमची कंपनी यावरून तुमच्याकडून किती टॅक्स कापायचा याचं कॅल्क्युलेशन करते. तुम्ही इन्व्हेस्टमेंटची कागदपत्र दाखल केलीत की त्यानुसार तुमच्या पगारातून टॅक्स कापून सरकारकडे भरला जातो. यावरून तयार होतो तुमचा फॉर्म 16, जो तुम्हाला तुमची कंपनी साधारण जून महिन्यात देते. आणि मग 31 जुलैपर्यंत आधीच्या आर्थिक वर्षासाठीचा इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करायचा असतो. समजा तुमचा टॅक्स कापला जात असेल आणि तुम्ही रिटर्न फाईल करताना आधी न दाखवलेली गुंतवणूक दाखवली तर तुम्हाला टॅक्स रिफंड मिळतो. या सगळ्या गोष्टी ठराविक वेळी करायच्या असल्या तरी टॅक्स प्लॅनिंग म्हणजे जास्त आयकर भरावा लागू नये म्हणून कुठे गुंतवणूक करायची याचा विचार तुम्ही वर्षाच्या सुरुवातीलाच करायला हवा. तसंच त्यानुसार मग तुम्ही पुढच्या 12 महिन्यात गुंतवणूक करू शकता. तुम्ही ओल्ड टॅक्स रिझ्युमे निवडले आहे की न्यू टॅक्स रिझ्युमे, यावर तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीसाठी टॅक्स बेनिफिट मिळू शकतो का ते ठरतं. यामध्ये तुम्ही 1.5 लाखापर्यंत टॅक्स वाचवू शकता. यासाठी पीपीएफ, आयुर्विम्याचा हप्ता म्हणजे लाईफ इन्शुरन्स प्रीमियम पॉलिसी, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट किंवा इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम मधील गुंतवणूक ग्राह्य धरली जाते. जर तुम्ही गृह कर्ज घेतलं असेल तर त्याच्या प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजेच मूळ कर्जाच्या रकमेवरही याच सेक्शन खाली टॅक्स बेनिफिट मिळेल. जर तुम्ही नॅशनल पेन्शन स्कीम मध्ये पैसे टाकत असाल तर तुम्हाला 80Cच्या 1.5 लाखांच्या अधिकच्या 50,000 पर्यंत टॅक्स वाचवता येईल. जर तुम्ही स्वतःसाठी, जोडीदारासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी एज्युकेशन लोन घेतलं असेल तर सेक्शन 80E नुसार तुम्हाला व्याजावर कर सवलत मिळू शकते. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी कोणतीही मर्यादा नाही. म्हणजे समजा स्टँडर्ड डिडक्शन कापल्यानंतर तुमचं करपात्र उत्पन्न 7 लाख रुपये आहे आणि तुम्ही एज्युकेशन लोन व्याज म्हणून 1.5 लाख रुपये भरताय तर ही रक्कम तुमच्या करपात्र उत्पन्नातून वजा होईल आणि तुमचं टॅक्सेबल इन्कम होईल 5.5 लाख. जर तुम्ही मेडिकल इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स घेतला असेल तर त्याच्या हप्त्यांवर तुम्हाला दरवर्षी 25,000 रुपयांपर्यंतचा टॅक्स डिडक्शन घेता येईल. ही मर्यादा ज्येष्ठ नागरिकांसाठी दुप्पट म्हणजेच 50,000 रुपये आहे. स्वतःच्या, जोडीदाराच्या, मुलांच्या किंवा आई वडिलांच्या हेल्थ इन्शुरन्सवरती ही सवलत घेईल. सेक्शन 24 अंतर्गत गृह कर्ज म्हणजेच होम लोनच्या प्रिन्सिपलवर जशी कर सवलत मिळते तशीच इंटरेस्ट म्हणजेच तुम्ही भरत असलेल्या व्याजावरही टॅक्स डिडक्शन मिळतं. यानुसार तुम्हाला 2 लाखांपर्यंतची कर सवलत दरवर्षी मिळू शकते. फक्त अट ही आहे की तुम्हाला तुमच्या घराचं पजेशन मिळालेलं पाहिजे आणि तुम्ही तिथे राहत असायला पाहिजे. सेव्हिंग अकाउंट मध्ये असणाऱ्या तुमच्या पैशांवर तुम्हाला जे व्याज मिळतं त्यावर तुम्हाला 10,000 रुपये पर्यंतची टॅक्स सवलत मिळते. हेच डिडक्शन ज्येष्ठ नागरिकांसाठी वर्षाला 50,000 रुपये. तुमच्या कुटुंबातल्या तुमच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तीला अपंगत्व असेल आणि त्यांच्या उपचारांचा खर्च तुम्ही करत असाल तर त्यावर तुम्हाला टॅक्स डिडक्शन मिळू शकतं. अपंगत्व किती प्रमाणात आहे हे त्यानुसार डिडक्शन ठरतं. स्वतःच्या, जोडीदाराच्या वा कुटुंबामध्ये तुमच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तींच्या वैद्यकीय उपचारांवर केलेल्या खर्चावर तुम्हाला या सेक्शन खाली कर सवलत मिळते. ज्याच्यावर उपचार करण्यात आलेली व्यक्ती 60 वर्षांपेक्षा लहान असेल तर जास्तीत जास्त 40,000 आणि 60च्या वर असेल तर 1 लाखांपर्यंतची कर सवलत मिळते. तुम्ही जर भारतातल्या काही ठराविक ना नफा तत्वावर काम करणाऱ्या संस्थांना पैशांची देणगी देत असाल तर त्यावर तुम्हाला कर सवलत मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्ही टॅक्स वाचवण्यासाठी या पर्यायांचा वापर करू शकता.